तर नमस्कार मंडळी, परत एकदा आपल्या कल्याण टेक्सटाईल मार्केट होलसेल साडी डेपोमध्ये मी संदीप तुमच्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करतो। आजचा जो व्हिडिओ होणार आहे हा स्पेशली होणार आहे हा बनारसी शालूमध्ये। आता तुम्हाला तर माहितीच आहे, आता सध्या सीजन असतं, लग्न कार्य असतं आणि त्याच्याच हिशोबाने नवरीसाठी जर शालू पाहायचा असेल ना तर ते आपल्याकडे तुम्हाला कमी रेंजपासून होणार आहे। ते पण 1050 रुपयापासून आपल्याकडे शालू भेटणार आहेत, ते पण लग्नासाठी स्पेशली भेटणार आहेत तुम्हाला। ते जे कोणते शालू आहेत, कोणते व्हरायटीज आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहेत। तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा। जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला नका विसरू। तर चला आपण व्हरायटी दाखवायला सुरुवात करू। पॅटर्न होणार आहे आपल्याकडे हा 1050 रुपयाला बघा भेटणार आहे तुम्हाला। हा पॅटर्न पाहू शकता तुम्ही, पदरला गोंडे वगैरे आहेत, पूर्ण तुम्हाला वर्कची साडी आहे, पूर्ण त्यामध्ये बनारसी सिल्क आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस आहे, कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे। हा पण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला। ह्यामध्ये पूर्ण तुम्हाला पदर जो आहे हा पूर्ण भरलेला आहे, पदर आहे तुम्हाला आतमध्ये, आणि पूर्ण आतमध्ये पूर्ण डिझायनर आहे। हा ब्लाउज पीस येणार आहे तुम्हाला, कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाउज येणार आहे आणि पूर्ण साडीमध्ये वर्क भेटणार आहे तुम्हाला। हे पूर्ण वर्क पाहू शकता तुम्ही साडीमध्ये। आणि ह्याची जी प्राईज होणार आहे हा फक्त आणि फक्त तुम्हाला बसणार आहे 1050 रुपयाला। आणि ह्याचे जर कलर्स पाहायचे म्हटलेत ना तर हे सगळे तुम्हाला कलर्स येणार आहेत त्यामध्ये। हे पाहू शकता तुम्ही कलर्स, 100 बडकर एक कलर्स आहेत त्यामध्ये। हे सगळं ग्रे कलर आहे, रेड कलर आहे, जर मल्टी वेगळे कलर ठेवायचे असतील तर हे सगळे कलर रेंज येणार आहे तुम्हाला। ह्याची जी प्राईज होणार आहे ही फक्त आणि फक्त बसणार आहे तुम्हाला 1050 रुपयाला। जर नक्कीच तुम्ही शॉपवरती या, जर शक्य नसेल तुम्हाला शॉपसाठी तर ऑनलाईनसुद्धा आपण ऑर्डर देतो। ऑनलाईनसाठी स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती एकदा व्हॉट्सअपवरती हाय पाठवा। जर हा व्हिडिओ पाहत असाल तर ह्याचे स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअपवरती पाठवून द्या, तुम्हाला ह्या साड्यांचे फोटो आणि प्राईस दोन्ही सांगितले जातील। तर पुढचा पॅटर्न आहे तो बघून घेऊत आपण। तर चला आता जो नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे हा पण तुम्हाला सेम रेटमध्ये असणार आहे। हा पण तुम्हाला 1050 रुपयालाच बसेल। ह्याचे जे पॅटर्न्स आहे, हा जो बुट्टी आहे तुम्हाला हा चेंज येणार आहे त्यामध्ये। ह्यामध्ये तुम्हाला पूर्ण मोराची बुट्टी येणार आहे। ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण बॉर्डर जे आहे कोरची बॉर्डर आहे, आतमध्ये कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन येणार आहे तुम्हाला, आणि मल्टी कॉम्बिनेशन आहे, म्हणजे वेगळं काहीतरी वेगळं कॉम्बिनेशनमध्ये नाही। कॉमन पिंकला वगैरे तुम्हाला तर मरून चिंतामणी वगैरे कलर्स भेटतातच, ह्यामध्ये तुम्हाला ग्रे कॉम्बिनेशन दिलेलं आहे। ह्याचे जे पॅटर्न्स पाहता येईल ना तुम्हाला, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे, आणि हे पूर्ण वर्क आहे साडीमध्ये। आतमध्ये पूर्ण तुम्हाला टोटल साडी भरलेली येणार आहे। आणि पदरवरती काम पाहू शकता, पूर्ण जरीचा पदर आहे, पूर्ण सादर पूर्ण पदर जो आहे पूर्ण भरलेला। आणि ह्याचे जे कलर्स पाहता म्हणलात का ते कलर्स पण तुम्हाला वेगळे कलर्स येणार आहेत। त्याच्यामध्ये कलर्स पाहू शकता तुम्ही, कलरच्या ह्यामध्ये पूर्ण तुम्हाला कलर जे आहे ते पाहता येईल तुम्हाला, टोटली कलर्स हे सगळे कलर्स आहेत त्यामध्ये। पूर्ण पॅटर्न्समध्ये कलर्स पहा। हे बनारसी सिल्कमध्ये स्पेशली लग्नासाठी जे चालत असतील, नवरीसाठी म्हणा किंवा कोणासाठी द्यायचे असेल, लग्नात तुम्हाला घालण्यासाठी पाहिजे असतील तरी पण हे तुम्हाला पॅटर्न हे एकदम बेटर आहेत, म्हणजे एकदम कमी रेटमध्ये एकदम क्लासिक पीस आहे ते तुम्हाला। टोटली पूर्ण कलर पाहू शकता तुम्हाला याच्यामध्ये। आणि ह्याची जी रेंज होणार आहे तुम्हाला परत एकदा सांगतो, याची जी रेंज आहे ही बसणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 50 रुपयाला बघा भेटणार आहे आपल्या शॉपमध्ये। जर ऑनलाईन पाहिजे तरी ऑनलाईनसुद्धा भेटेल। तर नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे तो पण आपण वर्कमध्ये होणार आहे, तो पण तुम्हाला मी दाखवून देईल। तर चला तर नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे हा पण तुम्हाला बनारसीमध्येच येणार आहे, आणि ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला डायमंडचं वर्क येणार आहे। हा पूर्ण पॅटर्न पाहता येईल तुम्हाला, हे पूर्ण डायमंडचं वर्क येणार आहे, पूर्ण साडी भरलेली आहे आतमध्ये। ह्याचा पदर जो बघता येईल तुम्हाला पूर्ण डायमंडचा पदर येणार आहे, आणि पूर्ण साडी 15ला याच्यामध्ये पण तुम्हाला कॉन्ट्रास्ट पदर येणार आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज पीस भेटेल, कॉन्ट्रास्ट तुम्हाला वर्क येणार आहे याच्यामध्ये, आणि पदराला गोंडे पण आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये। पूर्ण तुम्हाला पॅटर्न पाहता येईल, पूर्ण जे आहे पूर्ण वर्क येणार आहे याच्यामध्ये, पूर्ण वर्क आहे, पूर्ण साडी भरलेली आहे, आणि पूर्ण डायमंड पूर्ण जरीचं काम येणार आहे ह्याच्यामध्ये। ह्याच्यामधले जर कलर्स पाहता येईल ना तर हे सगळे तुम्हाला कलर्स येणार आहेत, स्पेशली कलर्स भेटणार आहेत तुम्हाला। हे कलर्स पाहता येईल तुम्हाला, पूर्ण 100 बडकर एक कलर्स आहेत। त्याच्यामध्ये पण तुम्हाला हजारो डिझाईन आहेत, ते हजारो पॅटर्न्स येतील तुम्हाला याच्यामध्ये। तर शॉपवरती जर आलात तर तुम्हाला भरपूर याच्यामध्ये अजून भरपूर व्हरायटीज वगैरे पाहता येईल तुम्हाला। शक्य असेल तर नक्कीच शॉपवरती एकदा व्हिजिट मारा, जेणेकरून जे पण व्हरायटीज आहेत तुम्हाला, म्हणजे व्हिडिओमध्ये तर दाखवणे शक्य नाही होणार एका व्हिडिओमध्ये, तर एकदा तरी शॉपमध्ये तुम्ही नक्की या, म्हणजे तुम्हाला टोटल व्हरायटी जे आहे ते बघता येणार आहे। हे कलर्स पाहता येईल तुम्हाला, एवढे कलर्स आहेत, आणि पूर्ण शालू पूर्ण भरलेला पदर येणार आहे, भरलेला पॅटर्न येणार आहे, भरलेला हे येणार आहे तुम्हाला, पूर्ण साडी भरलेली जरीचं काम येणार आहे। ह्याची जी प्राईज होणार आहे तुम्हाला, आणि ही जे बसणार आहे एकदम कमी रेटमध्ये बसणार आहे। ही जे आहे हा तुम्हाला 1550 रुपयाला भेटेल आपल्या शॉपमध्ये होलसेलमध्ये। जर रिटेलमध्ये पाहायला गेला तर हे साडी तुम्हाला 2 ते 2500च्या रेंजमध्ये भेटते, ती आपल्या इथे तुम्हाला फक्त आणि फक्त 1550 रुपयाला बघा भेटणार आहे। तर नक्की लवकर या आपल्या शॉपमध्ये, आणि लवकर हा जो पॅटर्न आहे ते एकदम लेटेस्ट व्हरायटी आहे, नक्की तुम्ही एकदा घेऊन जावा। हे पॅटर्न आता प्रत्येकाच्या घरी लग्न आहे, तर लवकर नक्कीच या। आता पुढचा जो पॅटर्न होणार तो पण तुम्हाला मी दाखवून देणार आहे लगेच। आता जो नेक्स्ट पॅटर्न आहे हा पण तुम्हाला एकदम लेटेस्ट नवीन पॅटर्न येणार आहे तुम्हाला। हा तुम्हाला सेल्फमध्ये येणार आहे,
म्हणजे कॉन्ट्रास्ट तर तुम्ही पाहिलं आता हा सेल्फमध्ये पूर्ण ऑल साडीमध्ये आता खूप लेटेस्टमध्ये जर बघायला गेलात ना तर हे पॅटर्न खूप चाललेले आहेत. पूर्ण ह्याचं जे पूर्ण जरीचं काम येणार आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये आतमध्ये आणि पूर्ण साडी तुम्हाला भरलेली येणार आहे. पूर्ण शेवटपर्यंत काम येणार आहे आणि सेल्फमध्ये ब्लाऊज पण तुम्हाला सेल्फमध्ये येणार आहे ह्याच्यामध्ये. आणि पूर्ण जे ह्याच्यातले कलर्स पाहता येईल ना कलर रेंज पण तुम्हाला ह्याच्यामध्ये भरपूर बघायला भेटणार आहे. ह्याची जी प्राईज होणार आहे तुम्हाला एकदम कमी रेटमध्ये बसणार आहे. ह्याची जी प्राईज होणार आहे तुम्हाला फक्त आणि फक्त 2550 रुपये. ह्यामध्ये पण तुम्हाला 1,500-2,000 हजारपासून स्टार्टिंग भेटेल. ते शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला बघा येतील कलर्स वगैरे पॅटर्न येतील याच्यामध्ये. ह्यामध्ये पण भरपूर कलर्स आहेत, डिझाईन आहेत, पॅटर्न आहेत. नक्की एकदा शॉपमध्ये या. हे जर पॅटर्न आवडले असतात तर नक्की तुम्हाला आपल्या शॉपमध्ये हेच पॅटर्न तुम्हाला बघायला सेम बघायला भेटणार आहेत. तर नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे तो पण आपण तुम्हाला दाखवून देईल तुम्हाला लगेच. आता नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे हा पण तुम्हाला सेल्फमध्येच भेटणार आहे. हा सेल्फमध्ये पण बनारसीमध्ये शालूमध्येच आहे. नवीन पॅटर्न आहेत आणि ह्याच्यावर जे काम आहे पूर्ण जरीचं काम आहे आणि पूर्ण सिरोस्की डायमंडमध्ये वर्क आहे तुम्हाला ह्याच्यामध्ये. हा पदर पाहता येईल तुम्हाला एक से बडकर एक पदर येणार आहे. हा पूर्ण पदराचे डिझाईन जे बघताय तुम्ही हे सिरोस्की डायमंडमध्ये वर्क आहे. पदराला गोंड्या आहेत आणि पदर जो आहे एकदम रिच पदर आहे. त्याच्यामध्ये तुम्ही जर ब्लाऊज पीस पाहता येईल तर हा ब्लाऊज पीस येणार आहे. पूर्ण ब्लाऊज पीस पण तुम्हाला जो पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार आहे तुम्हाला. हा ब्लाऊज बघता येईल तुम्हाला पूर्ण नेक डिझाईन येणार आहे, बॅक येणार आहे, फ्रंट डिझाईन येणार आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये पूर्ण जरीचं काम आहे आणि ह्याच्या जे साडीचं काम बघा गेलात ना हे पूर्ण साडीचं काम येणार आहे तुम्हाला. ह्याच्यामध्ये पूर्ण पाहता येईल तुम्हाला कलर्स डिझाईन पॅटर्न पूर्ण साडी जी आहे पूर्ण भरलेली आहे. हे सगळं तुम्हाला व्हरायटीज येणार आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्यामध्ये जर कलर बघा गेलात ना तर कलर पण ह्यामध्ये भरपूर तुम्हाला कलर्स आहेत. पहा हे कलर्स आहेत त्यामध्ये तुम्हाला कलर्स येतील 4 ते 5 कलरचा सेट येणार आहे पूर्ण तुम्हाला. आणि ह्याची जी प्राईज होणार आहे तुम्हाला ह्याची प्राईज पण तुम्हाला मी लगेच सांगून देणार आहे. ह्याची जी प्राईज आहे ही बसणार आहे तुम्हाला 3,690 रुपयाला तुम्हाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. ही साडी फक्त 3,690 रुपये. तर नक्कीच हे बाहेर तुम्हाला 6,000 7,000 प्राईज येते. ही आपल्या इथे तुम्हाला फक्त आणि फक्त 3,690 रुपयाला बघा भेटेल. हे सगळे कलर्स आहेत त्याच्यात डिझाईन येणार आहेत तुम्हाला भरपूर डिझाईन येतील कलर्स येतील ह्याच्यामध्ये. नक्कीच का स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती एकदा कॉन्टॅक्ट करा. नक्कीच तुम्हाला ह्याच्यातल्या ह्या साड्यामधले तुम्हाला व्हरायटी पॅटर्न तुम्हाला भरपूर बघा भेटणार आहेत. तर नेक्स्ट पॅटर्न बघून घेऊ आपण कोणता होणार आहे तो पण. तर नेक्स्ट पॅटर्न जो होणार आहे हा साऊथ इंडियनमध्ये होणार आहे. जर साऊथ लुक जर तुम्हाला नवरीसाठी जर पाहिजे असेल ना साऊथ लुकमध्ये हा पण तुम्हाला पॅटर्न्स आहे. पहा ह्यांचे बॉर्डर वगैरे बघू शकता पूर्ण तुम्हाला कॉपरमध्ये आपलं पूर्ण जरीचं काम येणार याच्या आणि पूर्ण ब्रॉकेट सिल्क आहे. पदर पाहता येईल तुम्हाला पूर्ण मोहऱ्याची डिझाईन दिलेली आहे आणि बॉर्डर ब्रॉड बॉर्डरमध्ये आहे. ह्याच्यामध्ये स्पेशल तुम्हाला मरून कलर आणि राणी कलर हे 2 कलर्स बघायला भेटणार आहेत. हे पूर्ण तुम्हाला येणार आहे याच्यामध्ये पूर्ण वर्क येणार आहे काम पाहता येईल तुम्हाला. आणि ह्याची जी प्राईज जे होणार आहे तुम्हाला ह्याची प्राईस पण तुम्हाला मी सांगून देईल. ह्याची जी प्राईज आहे ही तुम्हाला आपल्या शॉपमध्ये 2,000 रुपयाला भेटेल. बाहेर हे तुम्हाला कमीत कमी 3 ते 3,500ची रेंज भेटेल. ती आपल्या इथे कमी होलसेल रेटमध्ये तुम्हाला 2,000 रुपयाला आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. हे पूर्ण तुम्हाला ह्याच्यामध्ये स्पेशल तुम्हाला हे मरून कलर आणि राणी कलर हे 2 कलर बघायला भेटणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जी आतली जे डिझाईन असेल ती चेंज बघायला भेटणार आहे. तर नक्कीच तुम्ही एकदा शॉपवरती व्हिजिट करा. हे पॅटर्न जे नवीन आहेत ते तुम्हाला पहिल्यांदा आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहेत. तर पुढचा जो पॅटर्न आहे तो पण तुम्हाला मी लगेच दाखवून देईल. आता पुढचा जो पॅटर्न आहे हा पण तुम्हाला शालूमध्येच होणार आहे. प्रॉपर शालू जो असतो नवरीचा स्पेशली शालू जो असतो पूर्ण साडी भरलेली आतमध्ये आपण तुम्हाला बघता येईल. तुम्हाला पूर्ण सिरोस्की डायमंड वर्क आहे याच्यावरती आणि जे काम बघता येईल ना तर एकदम हटके काम येणार आहे. हे पाहता येईल तुम्हाला पूर्ण वर्क येणार आहे आतमध्ये पूर्ण साडी पदर भरलेला आहे. ब्लाऊज तुम्हाला पूर्ण प्लेन आणि बॉर्डरमध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये पूर्ण साडी जे बघायला गेलात ना पूर्ण तुम्हाला जरीचं काम येणार आहे शेवटपर्यंत काम येणार आहे. आणि डायमंड जो काम आहे हे पूर्ण तुम्हाला होलसेल रेटमध्ये बघायला भेटणार आहे. पूर्ण काममध्ये पाहता येईल तुम्हाला पूर्ण येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जे कलर्स पाहता येईल ना तर कलर्स पण तुम्हाला 100 बडकर एक तुम्हाला कलर्स येणार आहे त्यामध्ये. हे पूर्ण पाहता येईल तुम्हाला कलर्स पाहून घ्या. ह्याच्यामध्ये हे पण तुम्हाला कलर्स येणार आहे. 100 बडकर एक कलर्स आहेत डिझाईन आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्याची जी प्राईज होणार आहे तुम्हाला हे तुम्हाला बाहेर जर पाहायला गेलात तुम्ही रिटेल शॉपमध्ये तर ह्याची जी प्राईज 10,000 रुपये रेंज असते. आपल्या इथे तुम्हाला एकदम होलसेल रेटमध्ये बघायला भेटणार आहेत. हे जे बघायला भेटणार आहे तुम्हाला 100 रुपयाला तुम्हाला बघायला भेटेल आपल्या शॉपमध्ये. 4,100 रुपये तुम्हाला ह्याची जी रेंज होणार आहे. आणि हे जर बाहेर बघायला गेलं तर हे कमीत कमी तुम्हाला 10,000ची रेंज भेटते. हे आपल्या शॉपमध्ये तुम्हाला स्पेशली 4,100 रुपयाला बघायला भेटणार आहे. हे पूर्ण तुम्हाला काम पाहता येईल तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि हे जे बॉर्डर बघताय ना तुम्ही पूर्ण जरीची बॉर्डर आहे. बॉर्डर बघा किती रिच बॉर्डर दिलेली आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला. नक्कीच एकदा शॉपमध्ये व्हिजिट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा शेअर करा. तुमच्या कोणत्या नातेवाईकाच्या कलर्स म्हणजे तुमच्या
फॅमिलीमध्ये जर फंक्शन असेल, लग्न कार्य असेल, तर त्यांना हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. त्यांचे नक्कीच तुमचे 4 पैसे नक्की वाचले आपल्या शॉपमध्ये जर आलात तर नक्कीच व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नका विसरू, जेणेकरून जे पण नवीन पॅटर्न आहेत ते तुम्हाला पहिल्यांदा बघता येईल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तर तोपर्यंत नमस्कार.